हा कोड स्टुडिओमधील कोर्स सीचा पाचवा व्हिडिओ आहे. आज आपण लेसन क्रमांक 8 बघू. याच्यामध्ये एका रोबोटला स्क्रीनवर दिसणाऱ्या चमकदार वस्तू उचलण्यासाठी तुम्हाला प्रोग्राम करावे लागते. प्रोग्राम करण्यासाठी मूव ब्लॉक आणि टर्न ब्लॉक असे दोन प्रकारचे इन्स्ट्रक्शन ब्लॉक्स तुम्ही वापरू शकता. मूव फॉरवर्ड किंवा बॅकवर्ड असू शकतो आणि टर्न हा लेफ्ट किंवा राईट असू शकतो. रिपीट ब्लॉकमध्ये तुम्ही टाईप करून संख्या एंटर करू शकता. रोबोट कोणत्या दिशेने जाईल हे समजण्यासाठी त्याचा चेहरा कोणत्या बाजूला आहे हे तुम्हाला ओळखावे लागेल. प्रोग्राम रन केल्यानंतर जर रोबोट भलत्याच दिशेने चालू लागला तर रिसेट बटणावर क्लिक करून तुम्ही त्याला परत रिप्रोग्राम करू शकता.
बाबा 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 बा